गुड मॉर्निंग, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. शारदा कॉम्पिटेटिव्ह फोरमच्या आपल्या या युट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. वेलकम ऑल ऑफ यू. शारदा कॉम्पिटेटिव्ह फोरमच्या वतीने रोज सकाळी 8 वाजता जे आहे ते आपण करंट अफेअर्सच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या अपडेट ज्या आहेत या तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आणि आपल्या या सेशनच्या माध्यमातून आपण 2024 मधल्या एमपीएससीच्या एवढ्या परीक्षा आहेत त्या परीक्षांसाठी उपयुक्त अशा करंट अफेअर्सच्या अपडेट कव्हर करत असतो, जे असं निश्चित पद्धतीने येणाऱ्या आपल्या एमपीएससीच्या परीक्षांमध्ये उपयोग होणार. तर बघा, 2024 परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त अशा करंट अफेअरच्या अपडेट आजच्या सेशनमध्ये सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. तर आपलं जे सेशन आहे हे रेग्युलरली अटेंड करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा, सेशन शेवटपर्यंत बघा, सेशनला लाईक करा, विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करा. चला सुरू करूयात आपल्या आजच्या सेशनला. बघा, सगळ्यात पहिला प्रश्न आजच्या दिवसाचा आपण इथे घेतलाय. बघा, एक पुरस्कार आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की चर्चेतील व्यक्ती आणि त्याच्यामध्ये निधन, नेमणूक, पुरस्कार अशा सगळ्या गोष्टी येतात. तर चर्चेतील व्यक्ती निधनाच्या संदर्भात आपण वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांवर माहिती घेतलेली आहे. आता हा जो भाग आहे हा चर्चेतील व्यक्ती पुरस्कार. आता बघा, ग्लोबल टीचर प्राइज 2023, ग्लोबल टीचर प्राइज 2023 याच्या अंतिम यादीत निवड झालेली दीप नारायण नायक कोणत्या राज्यातील शिक्षक आहे? आता मागे दिसले हे एक महत्वाचे होते, दिसले गुरुजी, त्यांना पुरस्कार मिळालेला, फुल ब्राईट स्कॉलरशिप मिळालेली, महाराष्ट्रातले होते आपल्या. तर आता ग्लोबल टीचर प्राइज 2023 हा पुरस्कार अजून मिळालेला नाही, पण ते अंतिम यादीत आहेत. म्हणजे त्या पुरस्काराच्या संदर्भात लोकांची नावं गेलेली आहेत, त्याच्यामध्ये दीप नारायण पाठक यांचा समावेश आहे. दीप नारायण नायक. तर हे कोणत्या राज्यातले? पश्चिम बंगाल, ओडिसा, गुजरात आणि युपी. तर हे आहेत तुमच्या पश्चिम बंगाल राज्यातले दीप नारायण नायक. हे नाव आता इथे महत्वाचं आहे. काय केले दीप नारायण नायक यांनी? तर बघा, तर हे जे दीप नारायण नायक आहेत ते ऍक्च्युली बंगालमधील तिलका मांझी आदिवासी प्रायमरी स्कूल जमुरिया जिल्हा आसनसोल मधल्या एका दुर्गम भागामध्ये शाळा आहे. आसनसोल हा बंगालमधला जिल्हा आहे, तिथल्या दुर्गम भागामध्ये जी शाळा आहे तिलका मांझी आदिवासी प्रायमरी स्कूल या शाळेमध्ये जे आहेत ते शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्याशिवाय त्यांनी कोविडच्या काळामध्ये जे आहेत मोफत क्लासेस घेतले होते ऑनलाईन आणि विद्यार्थी मित्रांपर्यंत याचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या या कार्याची दखल म्हणून हा जो पुरस्कार आहे वायरकी फाउंडेशन, दुबई केअर्स आणि प्लस एक संस्था इथे बघा युनेस्को, युनेस्को, वारकी फाउंडेशन, त्याच्यानंतर दुबई केअर्स या तीन संस्थांच्या ज्या वतीने जो आहे हा पुरस्कार प्रदान केला जातो, ग्लोबल टीचर्स प्राइज. तर हा जो ग्लोबल टीचर्स प्राइज हा जो पुरस्कार आहे हा प्रदान केलेला नाही, त्याच्या अंतिम यादीमध्ये दीप नारायण नायक यांचं नाव आहे. तर दीप नारायण नायक कोणत्या राज्यामधले आहेत विद्यार्थी मित्रांनो? बंगालमधले. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊयात आपण. नेक्स्ट क्वेश्चन बघा, इथे सुद्धा चर्चेतील व्यक्ती आणि तिथे नेमणुकांवर प्रश्न आहे. चर्चेतील व्यक्ती आणि तिथे नेमणूक, कोणाची नेमणूक झाली बघूया आपण. आता प्राध्यापक सारंग देव यांची खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या अध्यक्ष, कोणत्या संस्थेच्या सल्लागार समितीवर अध्यक्ष आहे? आता इथे एका सल्लागार समितीवर, आंतरराष्ट्रीय संस्थेच्या सल्लागार समितीवर नियुक्ती झाली. पर्याय काय आहेत? WHO, WTO, IMF, UNDP या चार पर्यायामधून आपल्याला याचं योग्य पर्याय जो आहे हा निवडायचा आहे. तर त्याचं उत्तर आहे WHO, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटना. जागतिक आरोग्य संघटनेने टीबीच्या संदर्भात क्षयरोग, बघा प्राध्यापक सारंगदेव यांची स्ट्रॅटेजिक अँड टेक्निकल ऍडवायझरी ग्रुप स्टॅक फॉर ट्युबरक्युलॉसिस, स्टॅक ग्रुप लक्षात ठेवा. आता एका आपल्या आयोगाच्या परीक्षेमध्ये सॅगो, सायंटिफिक ऍडवायझरी ग्रुप, असा एक सॅगो काढला होता, सायंटिफिक ऍडवायझरी ग्रुप. तो सॅगो कोणत्या संस्थेने काढला होता? तर WHO ने काढला होता. तर आपल्याला हे फुल फॉर्मवर पण साधारणपणे प्रश्न येतात. तर स्ट्रॅटेजिक अँड टेक्निकल ऍडवायझरी ग्रुप स्टॅक फॉर ट्युबरक्युलॉसिस या सल्लागार समितीने, जागतिक आरोग्य संघटनेची सांगण्याची गरज नाहीये, क्षयरोग निर्मूलन टीबी ट्युबरक्युलॉसिस, तर क्षयरोग निर्मूलनाच्या संदर्भात
प्राध्यापक सारंगदेव यांची नियुक्ती झालेली आहे. तर हा एक इम्पॉर्टंट पार्टी, चर्चेतील व्यक्ती आणि नेमणूक. चला नेक्स्ट बघा. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा. लायन्स दॅट ड्रँक मून लाईट. लायन्स दॅट ड्रँक मून लाईट. आता हे बेसिकली याला आपण इंग्रजीमध्ये याचं टायटल जरी असलं तरी मूळ मल्याळम मधलं आत्मचरित्र आहे. मूळ आहे मल्याळम मधलं, याचं ट्रान्सलेशन इंग्रजीमध्ये असं होतं, पण ही जी आत्मचरित्र असणार आहे ते मल्याळम मधलं आहे. त्याचं एक इंग्रजी तुम्हाला दिलंय, मल्याळम नाव पण तुम्हाला सांगतोच. मग हे आत्मचरित्र कोणी लिहिलंय? ई श्रीधरन, एस सोमनाथ, शशी थरूर, नारायण मूर्ती. तर उत्तर येते एस सोमनाथ. आपल्या इस्रोचे जे अध्यक्ष आहेत, इस्रोशी संबंधित जे व्यक्तिमत्व आहे, एस सोमनाथ यांनी जे लिहिलेलं आहे त्या पुस्तकाचं नाव बघा काय. तर एस सोमनाथ यांनी काय पुस्तक लिहिलंय? निलऊ उडीच्या सिमंगल. निलऊ उडीच्या सिमंगल हे जे आहे हे मल्याळी भाषेत आत्मचरित्र लिहिलेलं आहे एस सोमनाथ. आणि म्हणून जे आपण त्याला ते ट्रान्सलेटेड वर्जन जे आपण घेतलेलं होतं त्याला इंग्रजीमध्ये म्हटलेलं आहे काय? लायन्स दॅट ड्रँक मून लाईट. आणि त्याला आपण मल्याळम मध्ये, म्हणजे मूळ जे मल्याळम मध्ये आहे, आता हे ट्रान्सलेशन आहे, म्हणजे त्याचं ट्रान्सलेशन हे आहे आत्मचरित्र मल्याळी भाषेमधलंच. काय? निलऊ उडीच्या सिमंगल. एस सोमनाथ आपल्या इस्रोचे अध्यक्ष. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉइंट कडे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. आता हा भाग बघा. याला आपण विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातल्या चालू घडामोडी म्हणणार आहोत. विज्ञान आणि तंत्रज्ञान, आता याच्या संदर्भात वेगवेगळ्या आपण माहिती घेत असतो. तर विक्रम 1 रॉकेट हे खालील पैकी कोणत्या देशातील संस्थेने विकसित केलंय? स्कायरूट एरोस्पेस, ध्रुव एरोस्पेस, भारत स्पेस, न्यू स्पेस इंडिया. स्कायरूट, ध्रुव, भारत स्पेस, न्यू स्पेस इंडिया. तर आता याचं योग्य उत्तर जे आहे हे ध्रुव एरोस्पेस यांनी हे केलेलं आहे. ध्रुव एरोस्पेस एक प्रकारचं प्रक्षेपक वाहन आहे. विक्रम 1 300 किलोग्राम पर्यंत एखादं जे ऑब्जेक्ट आहे ते वाहून नेण्याची क्षमता आहे याची. विक्रम 1 रॉकेट. नेक्स्ट बघा. आता हा सुद्धा विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रामधला प्रश्न आहे, पण थोडासा वेगळा आहे. कॅलिक्स कोका. आता कोकेनच्या रिलेटेड काहीतरी असणार आहे ना. कोकेन कॅलिक्स कोका. आता इथे दोन पद्धतीचे प्रश्न फॉर्म होतील. या लसीचा शोध कोणत्या देशात लागलेला आहे? तर ते ऑप्शन वरून तुम्ही तर सांगालच मला, पण कोकेनच्या रिलेटेड. आता कोकेनचं सेवन ड्रग्स, त्याच्यामध्ये कोकेनचं जर सेवन झालं तर त्याचे दुष्परिणाम होतात, तुमच्या नर्वस सिस्टीमवर होतात, अन्य काही बाकीच्या गोष्टी सुद्धा तुमच्या डॅमेज होऊ शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेत पहिल्यांदाच अशा पद्धतीचा शोध ब्राझीलमधल्या शास्त्रज्ञांनी लावला. कॅलिक्स कोका. तर हा जो ही जी लस आहे ही कोकेनचं सेवन याच्या व्यसनमुक्तीच्या संदर्भात उपयुक्त आहे. ब्राझीलमधल्या वैज्ञानिकांनी शोध लावलेला आहे. आता सरळ सरळ तुम्हाला नाव समजा दिलं, एक तर तुम्हाला लक्षात येतं ही कोकेनच्या संदर्भातले नावातून, म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला लॉजिकनी जेव्हा प्रश्न आपण सॉल्व्ह करतो तर नावातून आपल्याला कळेल कशाच्या वर लस आहे. कारण डेंग्यूची लस आलेली आहे, मलेरियाची लस येते आलेली आहे, त्याच्या ट्रायल वॅक्सिनला मंजुरी दिलेली आहे, वेगवेगळ्या अशा लसी येतात. तर सरळ सरळ तर इथे कोकेन. आणि दुसरं म्हणजे काय? ब्राझीलमधल्या वैज्ञानिकांनी शोध लावला. ही एक इम्पॉर्टंट गोष्ट या ठिकाणी येईल. नेक्स्ट एनसीईआरटीच्या संदर्भात. एनसीईआरटीने एक समिती नेमली. आता आपल्याला माहिती आहे रिपब्लिक ऑफ इंडिया नाही, आता रिपब्लिक ऑफ भारत झालेले. कारण G20 वेळेला या सगळ्या गोष्टी घडून आल्या होत्या. इंडिया दॅट इज भारत इज युनियन ऑफ स्टेट हे आपल्या राज्यघटनेमध्ये आहे. पण आता हे सगळीकडे करतायत का ते तर बघावं लागेल. ते आपल्या भारत सरकार तर लिहिलेलं असतंच. पण आता इथे एनसीईआरटीने काय सांगितलं? जिथे जिथे इंडिया आहे, एनसीईआरटीच्या समितीने जिथे जिथे इंडिया आहे त्याच तुम्ही भारतमध्ये नामांतर करा पाठ्यपुस्तकामध्ये सर. पण आता इथे प्रश्न काय आहे की ही जी समिती एनसीईआरटीच्या संदर्भात नेमलेली होती, एनसीईआरटीने भारतच्या संदर्भात जी समिती नेमलेली त्या समितीच्या अध्यक्ष इम्पॉर्टंट आहेत. एम के रॉय, सी आय इसा, एम गोविंदन, कस्तुरी रंगन. आता शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात कस्तुरी रंगन समिती होती, त्यामुळे आपल्याला असं वाटू शकतं की कस्तुरी रंगन असेल, पण नाही, कस्तुरी रंगन नाही. उत्तर आहे इसाक समिती. 4 नंबर नाही, हे शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात आहे.
उत्तर काय सी आय इसा. तर एनसीईआरटीची जी सल्लागार समिती होती जिने सांगितलेलं आहे एनसीईआरटीचा फुल फॉर्म माहिती आहे ना नॅशनल काउन्सिल ऑफ एज्युकेशन रिसर्च अँड ट्रेनिंग एनसीईआरटी. तर एनसीईआरटीने सी आय इसाक समिती नेमली होती. या समितीने पाठ्यपुस्तकामध्ये जिथे जिथे इंडियाचा रेफरन्स आहे तो सगळा भारतचा रेफरन्स करा म्हणून सांगितलं. जिथे जिथे इंडियाचा रेफरन्स आहे तिथे तिथे काय करा म्हणून सांगितलेलं आहे तर तिकडे तिकडे भारत करा म्हणून सांगितलेलं आहे. ही एक इम्पॉर्टंट गोष्ट या ठिकाणी असेल विद्यार्थी मित्रांनो. इंडियाच्या जागी तुम्हाला काय ठेवा भारत ठेवा हे त्यांनी सांगितलेलं. नेक्स्ट जाऊयात आपण. नेक्स्ट क्वेश्चन जो तुमच्या स्क्रीनवर येतोय आता याचं उत्तर तुम्हाला देता येईल कदाचित. इथे कोणते तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. नॅनो डीएपी. आता इथे डीएपी म्हणजे काय एक तर तुम्हाला माहिती असलं पाहिजे. नॅनो डीएपी खत कारखाना भारतातला पहिला. नॅनो डीएपी खत कारखाना भारतातला पहिला कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला. सिंद्री कलोल रेणुकूट आसनसोल. आता या सिंद्रीचा भारतातला पहिला खत कारखाना वगैरे झालेला होता पंचवार्षिक योजनांमध्ये. हे सगळं तुम्ही तुमच्या इकॉनॉमीच्या याच्या संदर्भात अभ्यासलेलं असेल. पण आता गुजरात मधल्या कलोलला भारतातला पहिला जो नॅनो डीएपी. नॅनो डीएपी आता डीएपी म्हणजे काय तर डाय अमोनिया फॉस्फेट. जी वेगवेगळी खत आहेत युरिया आहे तर त्याच्यामधलं एक खत आहे इफको इंडियन फार्मर्स अँड फर्टिलायझर्स कोऑपरेटिव्ह ऑर्गनायझेशन. इफकोचा हा प्लांट गांधीनगर जवळ गुजरातमध्ये कलोल. गांधीनगर जवळ कलोल एक्झॅक्ट जर म्हणायचं झालं तर कलोल गांधीनगर जवळ कलोल याचं उद्घाटन झालं. आणि मे 2022 मध्ये जगातला पहिला नॅनो युरियाचा कारखाना सुद्धा या कलोलला सुरू झालेला. म्हणजे कलोलचं दोन महत्व आहे. आता हे 2023 मध्ये हा नॅनो डीएपी खत कारखाना डीएपी म्हणजे काय डाय अमोनिया फॉस्फेट हा सुरू झालेला आहे. हा झाला पहिला मुद्दा. आणि नॅनो युरियाचा कारखाना मे 2022 मध्ये कुठे सुरू झालेला आहे तर तो सुरू झालेला आहे याच ठिकाणी. म्हणजे 2022-2023 या दोन महत्वाच्या गोष्टी विद्यार्थी मित्रांनो. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. विमर्श हॅकेथॉन स्पर्धा ही एक प्रकारची स्पर्धा असते. हॅकेथॉन जे आपण म्हणतो त्या हॅकेथॉन मध्ये एक प्रकारे एक कॉम्पिटिशन असते. एखादा टेक्नॉलॉजिकल प्रॉब्लेम असतो तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी वेगवेगळ्या तज्ज्ञांना किंवा जे असे हौशी लोक आहेत त्यांना आमंत्रित केलं जातं आणि असं हॅकेथॉन आयोजित केलं जातं. आणि त्या हॅकेथॉन मध्ये एखाद्या प्रॉब्लेमवर सोल्युशन जर मिळालं तर चांगलीच गोष्ट असते. आणि त्यासाठी मग पुरस्कार वगैरे दिले जातात त्या विजेत्या लोकांना. तर हे विमर्श हॅकेथॉन वेगवेगळे हॅकेथॉन होतात त्याच्या संदर्भात. तर हे कोणत्या मंत्रालयाने आयोजित केलेले हे इम्पॉर्टंट आहे. केंद्रीय दूरसंचार केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान सामाजिक न्याय महिला आणि बाल विकास. आणि ते आवर्जून एक गोष्ट सांगायचे की असं काही नाहीये की या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम मी म्हणाल पण याचा अर्थ विज्ञान तंत्रज्ञानाशी संदर्भातच मंत्रालय याचं आयोजन करतील असं काही नाही हे लक्षात घ्या. आता एक अजून एक उदाहरण देतो. आता प्राज्वल चॅलेंज ही एक प्रकारची स्पर्धा आयोजित केली होती. प्राज्वल चॅलेंज हे सुद्धा 2023 मध्ये झालेलं होतं. जुनं आहे थोडस जुनं म्हणजे अगदी जुनं नाही. तर प्राज्वल चॅलेंज कोणी आयोजित केलं होतं तर हे ग्राम विकास मंत्रालय केंद्रीय. ऑब्विसली हे सगळं मी केंद्रीय सांगतोय. केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय यांनी प्राज्वल चॅलेंज स्पर्धा आयोजित केली होती. का तर ग्रामीण भागामध्ये महिलांना वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं तर त्यासाठी काही उपाय शोधता येतील का. आणि मग पुरस्कार विजेत्यांना म्हणजे तुम्ही एखादा उपाय सुचवला आणि जर तो चांगला वाटला त्यांना त्या कॉम्पिटिशनच्या मापदंडानुसार तर तुम्हाला पारितोषिक मिळेल. तर प्राज्वल चॅलेंज आयोजित केलेलं होतं. पण आता इथे आपण काय म्हणतोय विमर्श हॅकेथॉन केंद्रीय दूरसंचार मंत्रालय. विमर्श हॅकेथॉन केंद्रीय दूरसंचार मंत्रालय यांनी आयोजित केलेलं आहे. उद्देश काय बघा 5G तंत्रज्ञान पोलीस दलासाठी 5G तंत्रज्ञान योग्य पद्धतीने 5G कसा उपयोग होईल पोलीस दल किंवा जे काही लॉ एन्फोर्समेंट एजन्सीज आहेत सीबीआय असेल किंवा अन्य या सगळ्यांना याचा कसा उपयोग करता येईल या 5G तंत्रज्ञानाचा या संदर्भात ही विमर्श 2023 ही हॅकेथॉन स्पर्धा आयोजित केली होती दूरसंचार मंत्रालयाने. हे एक लक्षात ठेवा नाव थोडस वेगळं आहे विचारलं जाऊ शकतं. नेक्स्ट बघा आता हे प्रदर्शन आहे वर्ल्ड फूड इंडिया 2023. हे जे प्रदर्शन आहे हे प्रदर्शन भारतामध्ये आयोजित केलं होतं. पण यासाठी भागीदार देश कोणता आहे हे भारतात आयोजित केलेलं आहे हे प्रदर्शन. पण यासाठी भारताचा एक पार्टनर कंट्री असते. भागीदार देश कोणता होता पार्टनर कंट्री कोणती होती. नेदरलँड्स स्वीडन ब्राझील ऑस्ट्रेलिया. उत्तर येईल एक नेदरलँड्स. नेदरलँड्स वॉज अ पार्टनर होता. तर आता
हे जे प्रदर्शन आहे हे 3 ते 5 नोव्हेंबर दरम्यान आयोजित केलेले आहे. प्रोसेसिंग फॉर प्रॉस्पेरिटी, इथे डावीकडे थीम पण लिहिलेली आहे. प्रोसेसिंग फॉर प्रॉस्पेरिटी ही थीम आहे, नवी दिल्लीला आयोजित केलेली आहे. आणि मिनिस्ट्री ऑफ फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज, केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय यांनी याचं आयोजन केलेलं आहे, वर्ल्ड फूड इंडिया 2023. आणि इथे लिहिलं आहे तुम्हाला नेदरलँड्स हा काय भागीदार देश आहे, द वर्ल्ड फूड इंडिया 2023. हा एक इम्पॉर्टंट पार्ट. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊयात आपण. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारत आणि EU यांच्यातील पहिला नौदल युद्ध अभ्यास कोणत्या ठिकाणी पार पडला? भूमध्य समुद्र, गुयेनाचा आखात, अरबी समुद्र, बंगालचा उपसागर. भारत आणि EU, भारताचे युरोपातल्या देशांशी तसंच फ्रान्स सोबत काय होतो विद्यार्थी मित्रांनो, हा इम्पॉर्टंट पार्ट आहे थोडासा. फ्रान्स सोबत आपला होतो वरुणा युद्ध अभ्यास, UK सोबत आपले मलबार होतो, नाही सॉरी UK सोबत कोकण होतो, आय एम सॉरी नौदलाची फक्त मी स्पेसिफिकली म्हणतोय. तर फ्रान्स आणि UK हे जे देश आहेत यांच्यासोबत, हे नौदलाचे मी म्हणतोय, हे EU मेंबर कंट्रीज आहेत. UK नाही आता पण एक आलं म्हणून सांगतोय. फ्रान्स सोबत तर होतोच, पण आता इथे EU कलेक्टिव्ह सोबत हा पहिल्यांदा अशा पद्धतीचा नौदल युद्ध अभ्यास आयोजित केला होता, आफ्रिकेत आयोजित केला होता. तर बघा गुयेनाचा जे आखात आहे, तर इथे साधारण तुम्हाला मॅप मध्ये जे दिसतंय, हा जो गल्फ ऑफ गुयेनाचा जो भाग आहे, आफ्रिकन कंट्रीजना जवळपास लागून आहे. आणि इथे घाना देश आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट, घाना हा आफ्रिकेतला देश आहे. आयव्हरी कोस्ट, घाना, हे सगळे जे देश आहेत, नायजेरिया, या सगळ्या जे देश आहेत ही आजूबाजूला लागून आहेत सगळे. याला ब्लाइट ऑफ बेनिन असं त्या एक प्रकारे म्हटलं. तर इथे तर हे गल्फ ऑफ गुयेना जे आहे, घाना येतं, आयव्हरी कोस्ट येतं, बेनिन येतं, नायजेरिया येतं, हे सगळे देश आहेत. तर बेसिकली घानाच्या सीमेला, म्हणजे ह्या टेरिटोरियल वॉटर्स असतं, तर घानाच्या काय म्हणतात त्याला आपण जलसीमेमध्ये, घानाच्या जलसीमेमध्ये, गल्फ ऑफ गुयेना पण घाना समुद्र किनाऱ्याजवळ पार पडला भारत आणि EU यांच्यामधला. मग आता ऑब्व्हियसली तुम्ही म्हणाल की सर मग इथे घानाचा सहभाग आहे का, कारण घाना काही EU चा सदस्य देश नाही. ऍब्सोल्युटली राईट, भारत आणि घाना यांच्यात संबंध पहिल्यापासूनचे आहेत, पहिल्यापासूनचे, अगदी स्वातंत्र्य घानाला मिळालं तेव्हापासूनचे संबंध आहे. तर INS सुमेधा ही आपली भारतीय नौदलातली युद्धनौका सहभागी झाली होती. घानाच नौदल सुद्धा याच्यात होतं ऑब्व्हियसली, पण म्हणजे तो मायनर पार्टनर असेल, पण मेन फोकस भारत आणि EU नौदलामधला युद्ध अभ्यास गल्फ ऑफ गुयेना आणि त्याच्यानंतर घानाच्या समुद्र किनाऱ्याजवळ पार पडला, हे लक्षात असू. नाव नाहीये, नाव असून मला माझ्या कुठेही वृत्तपत्रामध्ये वाचण्यात आलेलं नाही, हे लक्षात ठेवा. आणि बघा आपली श्रीयश बॅट जी आहे ही आपल्या सगळ्या 2024 मधल्या गट ब गट क पूर्व परीक्षेसाठी उपयुक्त ठरेल. मूलभूत संकल्पना या बॅच मध्ये क्लिअर होतील. प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक आहे, इतिहास, भूगोल, राज्यघटना, त्याच्यानंतर इकॉनॉमी, सगळ्या विषयासाठी तुमच्याकडे आपल्याकडे ही तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत. त्याचबरोबर आयोगाच्या सुधारित पॅटर्न नुसार बॅचची मांडणी केलेली आहे, टॉपिक नुसार PYQ विश्लेषण आहे. प्रत्येक विषय बेसिक टू ऍडव्हान्स लेवल स्वरूपात होईल. आणि सगळ्यात इथे महत्वाची गोष्ट आहे ते करंट टू कोअर अप्रोच. आता या संदर्भात आपण वेगवेगळ्या गोष्टी करणारच आहोत आपल्या युट्यूबला सुद्धा, म्हणजे बॅच मध्ये तर करूच, पण करंट टू कोअर अप्रोच, एखादा तुम्हाला करंट मध्ये एखादा मुद्दा असेल आणि त्याचा अभ्यासक्रमामध्ये महत्व आहे, त्याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्या सुद्धा गोष्टी तुमच्या कव्हर होणार आहेत. प्रत्येक विषयासाठी ट्रिक्स आणि माइंड मॅपचा उपयोग आहे, सगळे विषय तुमचे कव्हर होतील. जर तुम्ही अजूनही बॅचला एनरोल केले नसेल तर बॅचला एनरोल करा. डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक उपलब्ध आहे आणि खाली तुम्हाला एक पट्टी दिसते, त्या पट्टीवर नंबर सुद्धा आहे, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बॅच बद्दल काही शंका असतील तर त्या तुम्हाला तिथे त्या सॉल्व्ह करून दिल्या जातील. त्याचबरोबर तुम्ही ऍप डाऊनलोड केलं नसेल तर ते ऍप डाऊनलोड करा, ऍपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला तर मग थांबूया आपण या ठिकाणी. सेशनला लाईक करा, विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला धन्यवाद, थँक्यू व्हेरी मच.